सिर्फ आंटी खाएंगी क्या? आप भी खाओ ना। न बुंदी पाडता आपले बुंदीचे लाडू, मोतीचूर लाडू एकदम मस्त छान झालेले आहे. आज हे तुम्ही पण बनवा. मेरा बेटा 11 साल का है. छोटा आहे. करूँ टर्न? ये पुडिंग बना के लाए आप? हाँ, कैरेमल पुडिंग। हाँ, ये मैंने सारे इंग्रेडिएंट्स घर के आइटम से बनाया, बाहर का कुछ भी नहीं है। आप अपना इंट्रोडक्शन दो, आप मतलब। हाय, मैं सबा हूँ और मैं आंटी की बहुत बड़ी फैन हूँ। सिंस 5 इयर्स मैं इनके चैनल को फॉलो कर रही हूँ, देख रही हूँ और दिल को भी देखती हूँ साथ में। तो हाँ, दिल छोटी से बड़ी हो गई है, लेकिन हम लोग को मुलाकात का चांस नहीं मिला। तो आज आंटी के साथ दिवाली के मौके पे मैं मिलने आई हूँ। अच्छा लगा. ट्राई करो ना आंटी, अच्छा लगा? बहुत अच्छा लगा. अभी पूरा फिनिश करना है आपको ही। हम लोग बैठ के करेंगे ना. हाँ, दोनों माँ बेटे खाएंगे. ठंडा होने दो. ठंडा होने. क्योंकि मैंने भैया ने जैसे बहुत मुझे अच्छा है. बोले अलाउ किए आने के लिए, वैसे ही मैंने तभी रखा है. तो उसको अच्छे से ठंडा करो और फिर हाँ, ठंडा होने के बाद अच्छा लगेगा. जी. हाँ. बस. आंटी को ये सही लग रहा है? ये ठीक है. नमस्ते. आज मी मोतीचूर लाडू बनवते. आता आपल्याला बुंदी पाडून लोक मोतीचूर लाडू बनवतात ना, तर आपण काय करायचं, डाळ भिजवून आपल्याला डाळ फ्राय करून मोतीचूर लाडू बांधायचे आहेत. आता इथे बघा, ही चण्याची डाळ आहे ना, मी 5-6 तास भिजत ठेवलेली. हे 2 वाट्या डाळ घेतले. आपले काचेचे बाऊल आहेत ना, हे 2 बाऊल ही डाळ भिजत ठेवलेली. आता चांगली भिजली आहे. आता त्यातलं आपल्याला पाणी काढायचं आहे. आता आपलं पाणी काढून टाकले बघा. आता आपली डाळ आहे ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली पाणी न टाकता वाटून घ्यायची आहे. एकदम बारीक नाही करायची आहे, म्हणजे एकदम दाणेदार अशी कणीसारखी आपल्याला वाटून घ्यायची आहे. ते आपण डाळ वाटताना आहे ना, त्याचे दाणे पण नाही राहिले पाहिजे आणि बारीक पण नाही झाला पाहिजे. एकदम दाणेदार कणी अशी झाली पाहिजे. त्यात असे थोडे दाणे राहतात आणि आपण पाणी टाकून जर वाटला ना, तर सगळं ते म्हणजे बारीक होणार. एकदा फिरवली. आपली डाळ पूर्ण वाटून झाली आहे. हे जरा पीठ आपण तळलं ना, मिक्सरला वाटलं की असं जरा सारखं करून घ्यायचं. आणि आता इथे मी तूप तापायला ठेवलंय आणि तुपामध्ये आपल्याला भजी सारखं तळून काढायचं आहे. छोटे छोटे गोळे आपले तळायचे. आधी आपलं तूप तापलं काय बघूया. तापलंय तूप आपला. आता त्याच्यामध्ये बघा छोटे छोटे सोडते. आपण भजी तळतो ना, तसेच सोडायचे आहे. आता आपण जेव्हा मी भजी सोडली ना, तर 1 मिनिटाने आता मी ढवळून घेतले बघा. चांगली कडक झालेत आहे. आपल्याला कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त आपल्याला थोडे फ्राय करून घ्यायचे. आपल्याला बुंदी पाडायला कसं वाटतं, बुंदी पाडायला आपल्याला येत नाही ना, म्हणून आपण अशी भजी करायची. आता आपली 2 मिनिटं झाली आहे. टाकल्यापासून आपल्याला 2 मिनिटं फ्राय करायचं आहे. आपल्याला कलर पण नाही चेंज करायचा आणि जास्त भाजायचं पण नाही. फुल गॅसवर ना? हा, फुल गॅसवर. कडक झालेत ना तरी पण. असे ते पण तळून घ्यायचे ना? असेच आता हे पण भजिया करून घ्यायचे 2-2 मिनिटात. छोटे छोटे सोडायचे. आपले काजू पण फ्राय करून घेतले जरा तुपामध्ये. मनुका पण आपली चांगली फ्राय केली आहेत बघा. आता भजिया बघा मस्त कुरकुरीत झाले आणि थोडे गरम पण आहे. एकदम थंड करून नाही वाटायचे, गरम असताना जरा वाटून घ्यायचे. हे बघ, अशी वाटून घ्यायची रवा एकदम. आता हे आहेत ना, ते पण वाटून घ्यायचे असे. आता आपलं हे वाटून झाले बघा. डाळ चांगली फ्राय करून मिक्सरला वाटून झाली, एकदम रवाळ झाले दाण्यासारखी बघा. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. आता मी 2 वाटी डाळ घेतलेली ना, आपल्याला 2 वाटी आता
साखर घ्यायची आहे पाकासाठी. गॅस नाही पेटवलाय. आता त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी, 2 वाटी साखर, 1 वाटी पाणी. आता आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. फुल गॅसवर साखर विरघळेपर्यंत गरम करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2-3 मिनिटं म्हणजे आपल्याला अशी बोटाला चिपकेल ना असं आपल्याला पाक बनवायचा आहे. आता आपला पाक शिजतोय ना, 4 मिनिटं झाली आहे. आपण त्याच्यामध्ये आता वेलची जायफळ पावडर टाकूया अर्धा चमचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा फ्रूट कलर. आता आपल्या इथे बघा पाक बरोबर 5 मिनिटं शिजलाय आणि आपला पाक पण आता तयार झालाय बघा. मस्त घट्ट झालाय बघा. चांगला आता चिपचिप झालाय. गरम गरम आहे. एकदम चिकटतो आहे. एक तर म्हणते बघ. हा. आता मी काय करते, थोडा आहे ना गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये हे आपलं डाळ वाटलेली टाकायची आहे. आता पहिला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा बारीक गॅसवर. आता मी फुल गॅस केलाय. पहिला काय केला, मिक्स करताना आहे ना बारीक गॅस केला होता पाकात टाकताना, म्हणजे तो सगळा मिक्स व्हायला पाहिजे ना व्यवस्थित, म्हणून. आता मी फुल गॅस केलाय आणि आता चांगला 2 मिनिटं आहे ना चांगला ढवळून घेते, म्हणजे तो पाक आहे ना त्याला सगळं लागेल व्यवस्थित. आता आपला बघा मस्त मिश्रण चांगला झालाय आणि एकदम सुका सुका वाटतोय बघा. म्हणजे आपण जो साखरेत पाणी टाकतो ना तो पाणी नाही राहिला पाहिजे, म्हणून आपण चांगलं 2 मिनिटं आहे ना फुल गॅसवर पूर्ण असं ढवळून घ्यायचा. 3.5 मिनिटं चांगला ढवळून घेतलाय आणि एकदम आता मस्त फ्राय झालाय. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. आता हे जरा आहे ना थंड व्हायला द्यायचा, हात घालण्या इतपत. आणि नंतर आपल्याला लाडू बांधायचे. तर त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला ते तूप टाकायचं आहे. आपलं तूप आहे गरम केलेलं, आता फ्राय करायला घेतलेलं ना तोच मी काढून घेतलेला आहे. आता आधी मी 3 चमचे टाकले आहे. आता त्याच्यामध्ये आपण काजू टाकूया, आपले मनुका, आता मिश्रण आपलं सगळं एकजीव झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना आपण 4-5 चमचे तूप टाकूया. तुपामुळे काय होतं, लाडूला शायनिंग पण येते आणि लाडू बांधता पण चांगले येतात. 5 चमचे टाकलेस. 5 चमचे टाकले. नाही तर तूप नाही टाकला ना तर लाडू कसे सुके सुके होणार पिठासारखे. अर्धा वाटी तूप पाहिजे त्याला परत, कारण आपण त्याच्यामध्ये तूप टाकलेलंच नाही आहे, फक्त तुपामध्ये फ्राय करून काढलेला आहे. तर याच्यामध्ये परत आपल्याला आहे ना अर्धा वाटी तूप पाहिजे, तर तो आपला मिश्रण चांगला तवतवीत होईल. आणि बाहेरच्या दुकानात लाडू असतात ते पण तवतवीतच असतात. तवतवीतच असतात, रोल मध्ये नाही का ठेवलेले असतात. आता लाडू बांधते बघा, एकदम मस्त छान झाले. मस्त लाडू. आता लाडू वळायला बाहेर बसली आहे, म्हटलं बसून वळते जरा, चांगले पण वळायला होतात ना. इकडे लाडू बघा आपले किती मस्त दिसतात. भारी वाटत आहे मम्मी एकदम. आणि आपली दिल कुठे आहे मम्मी? ती बसली आहे बाहेर. ही बघा आमची दिल, ही बघा आमची दिल लाजते कॅमेऱ्याला. दिल, दिलचं पोट बघा. अरे साफसफाई चालू झाली. वा वा वा, हे तर चांगलं वाटतंय मम्मी कप मध्ये. न बुंदी पाडता आपले बुंदीचे लाडू, मोतीचूर लाडू एकदम मस्त छान झालेले आहे. असे तुम्ही पण बनवा. किती छान वाटत आहे मम्मी. आणि रोज मध्ये ठेवल्यावर अजूनच छान वाटतात आहेत, प्रसादासारखे वाटतात आहेत. मैं ट्राई करती हूँ. चलो लकी मी. हाँ बूंदी का लड्डू अच्छा है. बहुत अच्छा है. काय फोटो ऐसा लग रहा है शॉप का ही है. इतना अच्छा है. वेरी नाइस. तो मैंने देखी बट आज आपके हाथ का खाने मिला. अच्छा लगता है. तिथे आपले मोतीचूर लाडू झालेले आहेत. कुठे मम्मी लाडू? चला आता आपण एक टेस्ट करूया. हा बघा लाडू.
का आधी? एकदम नरम. मी सांगू लाडू एकदम भारी झाले. तूपचा प्रमाण जे ओलावा असला पाहिजे ना लाडूला, कधी कधी जास्त सुके असतात, कधी कधी जास्त ओले पण असतात. मम्मी बुंदीचे लाडू एकदम बेस्ट झाले आणि चव एकदम छान आहे. सर्वात मेन आणि इम्पॉर्टंट म्हणजे फ्रेश आहेत ना, ते फ्रेश आता ते तोडून खातो ना आपण, हे एकदम म्हणजे एकदम छान लागतात. याच प्रोसेसने तुम्ही सुद्धा बनवा. आता दिवाळीमध्ये अशा प्रकारचा लाडू बनवा आणि कधी पण बनवा. तुम्ही लक्ष्मीपूजन असतं तेव्हा त्यासाठी बनवा, भाऊबीजेसाठी बनवा, कधी पण बनवा. आता हे किती झाले जरा कमेंट करून सांगा मला. मम्मी आता रिंग लाईट भरायची, पण दिल बघ कशी झोपली आहे. तिला माहिती आहे भरून ठेवू नका. दिल दे हे. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन पण वाजवा.